ये रेसिपी एक बार खाइएगा तो आपको लू भी नहीं लगेगी और ये रेसिपी बनाना आसान है जल्दबाजी में बनने की रेसिपी शुरू करते हैं सबसे पहले यहाँ पर हमें चार प्याज लेने हैं आप ज़्यादा और कम भी कर सकते हैं यहाँ पर हमें मीडियम साइज़ के प्याज लेने हैं ज़्यादा बड़े नहीं लेने और ज़्यादा छोटे भी नहीं लेने हैं और इसे अच्छी तरह से साफ कर लेने हैं आप देख पा रहे हैं इस प्रकार से हमें साफ़ कर लेना है यहाँ पर मैंने स्टीमर लिया है इडली का अगर आपके पास स्टीमर ना हो तो आप पतीले का इस्तेमाल कर सकते हैं देन इसके बाद हमें दो गिलास इसमें पानी डालना है और इस प्रकार से हमें ये प्याज इस पर रख देने हैं अच्छी तरह से इसमें रखने हैं इसमें ऑयल बिल्कुल भी नहीं लगाना है और ये हमें ढक देना है दस से पंद्रह मिनट के लिए मीडियम आँच पर यहाँ पर मैंने एक कटोरी बेसन लिया है अगर आपके पास ये छोटी कटोरी ना हो तो आप दो से तीन चम्मच बेसन ले सकते हैं देन इसके बाद हमें आधा चम्मच हल्दी डालनी है और स्वादानुसार नमक डाल देना है और हमें जिस कटोरी से बेसन लिया था उसी कटोरी से हमें एक कटोरी इसमें पानी डाल देना है और अच्छी तरह से इसे मिला लेना है इसमें कोई भी गुटलियाँ नहीं बचनी चाहिए इस तरह से आपको ये मिला लेना है देन इसके बाद ये मैंने एक कटोरी काटा हुआ धनिया लिया है ये हरा फ्रेश धनिया हमें लेना है और ये धनिया भी इसमें ऐड कर देना है देन फिर से इसे हमें अच्छी तरह से मिक्स कर लेना है ये रेसिपी आपको अच्छी लग रही है तो वीडियो को लाइक कर दीजिएगा चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब भी कर दीजिएगा ताकि आने वाली वीडियोज़ की नोटिफिकेशन आपको सबसे पहले मिल जाएगी यहाँ पर हमें एक पैन लेना है एक चम्मच ऑयल और एक चम्मच जीरा डाल देना है और अच्छी तरह से इसे फ्राई करना है देन इसके बाद हमने ये खड़ा मसाला लिया है आपके घर में जो खड़ा मसाला अवेलेबल हो वो आप यूज़ कर सकते हैं और ये खड़ा मसाला हमें आधे मिनट के लिए इस ऑयल में फ्राई कर लेना है देन इसके बाद हमें डालना है एक बड़ा बड़ा काटा हुआ प्याज डालना है और ये भी प्याज हमें इस जीरा और खड़े मसाले के साथ अच्छी तरह से ब्राउन होने तक भून लेना है ये रेसिपी आपको लू से बचाएगी शरीर को ठंडक देगी ये मज़ेदार टेस्टी और इंटरेस्टिंग रेसिपी है आप देख पा रहे हैं हमारा प्याज अच्छी तरह से भून चुका है देन इसके बाद हमें डाल देना है एक बड़ा काटा हुआ टमाटर देन एक बड़ा बड़ा काटा हुआ आलू डाल देना है ये आलू सबसे पहले अच्छी तरह से धो लेना है देन इसके बाद इसका छिलका निकालना है और काट कर लेना है अब ये सभी आइटम हमें अच्छी तरह से फ्राई करके लेने हैं अब ये हम एक से दो मिनट के लिए मीडियम माँच पर इसे फ्राई कर लेंगे आप देख पा रहे हैं हमारा टमाटर भी गलने लगा है और ये आलू भी थोड़ा सा क्रिस्पी हो चुका है अब हमें ये गैस बंद कर देना है और इसे अच्छी तरह से ठंडा होने के लिए रख देना है आप फैन के नीचे भी इसे ठंडा कर सकते हैं अब ये हमारा ठंडा हो चुका है देन इसके बाद हमें ये मिक्सी के जार में डाल देना है और इसमें थोड़ा सा पानी डालना है आधा कप इसमें पानी डालना है और अच्छी तरह से इसे पीस लेना है आप देख पा रहे हैं हमारा अच्छा बैटर तैयार हो चुका है ज़्यादा गाढ़ा भी नहीं करना है और ज़्यादा पतला भी नहीं करना है मीडियम ही हमें रख देना है देन हमने वही पैन इस्तेमाल किया है उसमें एक चम्मच ऑयल डालना है और हमने जो पेस्ट बना लिया था वो पेस्ट इसमें डाल देना है अब ये पेस्ट हमें धीमी आँच पर अच्छी तरह से फ्राई कर लेना है जब तक इसका पूरा पानी ना चला जाए उस तक हमें इसे फ्राई कर लेना है आप देख पा रहे अच्छी तरह से पकने लग चुका है ज़्यादा समय नहीं लगता है एक से डेढ़ मिनट ही लगता है आप देख पा रहे इसे तेल छूटने लगा है देन इसके बाद हमें ऐड करना है एक चम्मच रेड चिली पाउडर और स्वादानुसार नमक और इसे फिर से अच्छी तरह से मिक्स कर लेना है और आधे मिनट के लिए हमें पका लेना है अब हमारा मसाला अच्छी तरह से पक चुका है अब 10 से 15 मिनट हो चुके हैं आप देख पा रहे हैं हमारा प्याज अच्छी तरह से उबल चुका है पक चुका है अब ये प्याज हमें दबा के देखना है कि पका है या नहीं अब ये प्याज़ हमें ठंडा कर लेना है आप फैन के नीचे भी इसे ठंडा कर सकते हैं हाथ से ना उठाइएगा ये वरना हाथ जल जाएगा अब आप देख पा रही है हमारे प्याज अच्छी तरह से ठंडे हो चुके हैं देन, देन इसके बाद हमें ये प्याज अच्छी तरह से छील लेने हैं अब हमें ये हाथ की मदद से उसका छिलका अच्छी तरह से निकाल लेना है ताकि अंदर का जो प्याज है वो बाहर आ जाएगा और देन इसके बाद हमें एक चाकू लेना है और इसका ऊपर का जो हिस्सा होता है वो अच्छी तरह से हमें काट लेना है धीमी धीमी काट दीजिएगा वरना हाथ को लग जाएगा इसीलिए सावधानी से ही उसका ऊपर का छिलका हमें काट के लेना है और निचले साइड का जो थोड़ा सा पोर्शन है वो भी हमें चाकू से काट लेना है आप देख पा रहे हैं इस प्रकार से हमें ये पैस साफ़ करके लेना है अब जो बाकी के पैस बचे हैं वो भी अच्छी तरह से हम साफ़ करके लेंगे अब हमारे सभी पैस साफ करके हो चुके हैं देन हमें ये चाकू लेना है और उसकी मदद से इसे इस प्रकार से फूल जैसे हमें काट लेना है ताकि इसकी पंखुड़िया अच्छी तरह से छुट्टी हो जाएंगी अब बाकी के जो हमारे प्याज बचे हैं उसे भी हमें इस प्रकार से ही काट लेना है ध्यान से काटिएगा वरना आपके हाथ को लग सकता है इसीलिए धीरे धीरे इसे काटना है पूरा नहीं काटना है वरना इसकी पंकुड़े निकल जाएंगी हमें थोड़ा सा निचला हिस्सा रख देना है इस प्रकार से इसे हमें काट लेना है अब देख पा रहे हैं हमने सभी ये प्याज काट के लिए है आप देख पा रहे अच्छी तरह से हमारा प्याज तैयार हो चुका है अच्छी तरह से ये फ्लावर के शेप में आ चुका है हमने जो बेसन और धनिया का जो बैटर बनाया था वो बैटर हमें इस में डाल देना है और जो हमारा मसाला था उसका जो पानी था वो भी इसमें डाल देना है और इसे अच्छी तरह से ये सब आइटम हमें मिला लेने हैं और ये धीमिया आंच पर हमें आधे से एक मिनट के लिए अच्छी तरह से पका लेना है ताकि इसका जो कलर है वो उबर के आ जाएगा और ये अच्छी तरह से पक जाएगा देन इसके बाद हमें डाल देना है ये मैंने आधा कप पानी लिया है ये मैंने सादा ही पानी लिया है गुनगुना पानी नहीं लेना है और इसे भी अच्छी तरह से इसमें मिला लेना है ताकि हमारा टेस्ट बहुत अच्छा आएगा और यह आप देख पा रहे अच्छी तरह से इसे उबाल आने लगा है हमने जो प्याज लिए थे काट के वो सभी प्याज हमें एक एक करके इसमें डाल देने हैं अगर आपको ज्यादा बनानी हो सब्जी तो आप ज्यादा प्याज दीजिएगा अब जो हमने मसाला बनाया था वो इन सभी प्याजों को अच्छी तरह से लगा दीजिएगा ताकि हमने जो पंखुड़ियाँ काट ली थी उसके अंदर भी ये मसाला चला जाएगा इस प्रकार से हमें ये पका लेना है ये सब्जी आप ढक्कर भी पका सकते हैं और ऐसे ही पका सकते हैं इसमें अभी हमें ढक्कन रख देना है और दो से तीन मिनट के लिए इसे धीमे पर पका लेना है ये रेसिपी घर पर ट्राई कीजिए अपने फैमिली को भी खिलाई देन मुझे कमेंट हमें बता दीजिएगा कैसे लगी चलिए तो फिर मिलती है अगली रेसिपी मैं बाबा एक नवीन इंटरेस्टिंग ग्वाच पीठा की रेसिपी बना आहोत जे कि पीठ अपने घर में शिल्लक रहता पीठापासन पीठ वाया न जाऊ देता आज अपन रेसिपी आहोत इथे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक चमचा तेल घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे हे जे तेल आणि मीठ आहे ते छान असं मिक्स करायचं जेणेकरून ते एकजीव झालं पाहिजे याच्यानंतर इथे जेव्हा आपल्या घरात चपाती किंवा पुरी बनवतो आपण तेव्हा पीठ शिल्लक राहतं थोडंफार सो ते हे पीठ घ्यायचं आहे आणि जर तुम्ही या रेसिपीसाठी सुद्धा पीठ मळून घेऊ शकता कारण इतकी ही इंटरेस्टिंग रेसिपी आहे सो तुम्ही आवर्जून पीठ मळून घ्याल ही रेसिपी करण्यासाठी जे आपण तेल आणि मीठाचं मिक्सर केलं होतं त्या पीठ तेलामध्ये हे जे आपण पीठ घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे म्हणजेच हे मळून घ्यायचं आहे जेणेकरून मीठ आहे ते चांगले आपल्या पिठाला लागलं जाईल जर जा तुमच्याकडे चपातीच्या पिठामध्ये मीठ असेल तर तुम्हाला ही प्रोसिजर नाही करावी लागणार आणि जर तुमच्याकडे बिना मिठाच्या चपात्या जा खाल्ल्या जात असतील तर तुम्हाला अशा प्रकारे ही प्रोसिजर करावी लागेल सो हे छान असं पीठ आपलं आता मळून झालेलं आहे मऊ एकदम तयार आहे तेल लावलं आहे आपण त्यामध्ये खूप छान असं मऊ तयार झालेलं आहे याच्यानंतर या पिठाचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत तुम्ही कोणत्याही साईजचे गोळे करू शकता तुम्हाला जे हवे असेल ते तुम्ही करा मीडियम किंवा मोठे गोळे केले तरीही चालतील पण मीडियमच गोळे करून घ्या जेणेकरून तुम्हाला रेसिपी करण्यासाठी सोपं जाईल व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट रेसिपीच्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील इथे आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे एकदम जाड नाही करायची आणि एकदम पातळही नाही लाटायची मीडियम अशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे हे जे आपण वरतून पीठ लावलेलं ला आहे ते छानच हाताने चोळून घ्यायचं आहे जेणेकरून ते एकजीव होईल आणि पोळीवरती तुमच्या पीठ दिसणार नाही सो अशा प्रकारे इथे आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे जे आता आपले गोळे शिल्लक राहिलेले आहेत त्याचीसुद्धा आपण पोळी लाटून घेणार आहोत पोळी लाटून झाल्यानंतर ती एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहेत अशा प्रकारे आता आपल्या ह्या पोळ्या तयार झालेल्या आहेत याच्यानंतर पाणी गरम करायचं आहे एका कढईमध्ये गरम करायचं म्हणजे ते पाणी उकळून घ्यायचं आहे सुरवातीला आणि गॅस बारीक करायचा आहे पाणी छान असं उकळल्यानंतर गॅस कमी करायचा आणि त्याच्यानंतरच ह्या एक, -एक करून पोळ्या आपल्याला या पाण्यामध्ये सोडायच्या आहे जेणेकरून त्या एकमेकांना चिकटणार नाहीत अशा प्रकारे आपण ह्या पोळ्या सोडून घेत आहोत तुम्हाला दिसत असेल बघा हळूहळू तुम्ही या पोळ्या सोडून घ्यायच्या आहेत जेव्हा या पोळ्या कच्च्या आहेत तेव्हा या तळाशी बसतात आणि जेव्हा या शिजून निघतात तेव्हा अशा पाण्यावरती तरंगतात ते तुम्हाला पुढे बघायला मिळेलच याच्यानंतर एक चमचा तेल घालायचं आहे जेणेकरून या पोळ्या एकमेकांना चिकटणार नाहीत पण जरी तुम्ही तेल नाही घातलं तरी त्या चिकटत नाहीत कारण आपण त्या गरम पाण्यामध्ये सोडलेल्या आहेत तुम्हाला दिसत असेल बघा एकी पोळी अशा छान प्रकारे ती सुट्टी होते थोडंसं त्याला उकळून द्या जेणेकरून ती पोळी शिजली जाईल जेव्हा पोळ्या तुमच्या शिजतात त्या अशा प्रकारे हळूहळू पाण्यावरती तरंगू लागतात आणि छान अशा त्या शिजून निघतात जेव्हा आपल्या या पोळ्या शिजून निघतात त्याच्यानंतर तुम्हाला या पोळ्या पाण्यातून काढून घ्यायच्या आहेत आणि थंड पाण्याखाली धुवून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या फॅनवरती वाळवून घ्यायच्या आहे जेणेकरून कोणता ओलसरपणा राहणार नाही आणि छान अशा कोरड्या आपल्या पोळ्या तयार होतील सो आता या पोळ्या शिजलेल्या आहेत आता आपण प्रोसिजर करून घेणार आहोत इथे तुम्हाला दिसत असेल बघा या पोळ्या मी फॅन खाली छान अशा वाळवून घेतलेल्या आहेत जेणेकरून रेसिपी करताना ते आपल्या हाताला चिकटत नाहीत आणि नॉनस्टिक अशा पोळ्या तयार होतात जर तुमच्याकडे असा शंकरपाळी करण्याचा चमचा असेल तर तुम्ही तो चमचा घ्यायचा आहे याच्यानंतर इथे एक चमचा तेल घ्यायचं अर्धा चमचा मोहरी घालायची मोहरी छान अशी तडतोडून झाल्यानंतर तुम्ही जिरे घालायचे आहेत आणि दोन्ही जरी तुम्ही एकदम घातले जिरे मोहरी तरीही चालतील किंवा मागे पुढे घातले मोहरी अगोदर जिरे वगैरे तरीही चालतील काहीच इथे प्रॉब्लेम येत नाही फक्त तेल तुमचं गरम पाहिजे जेणेकरून हे जे आपण जिरे मोहरी घातलेली आहे ती छान अशी तडतडून जाईल आणि त्याचा फ्लेवर छान असा तेलामध्ये उतरेल याच्यानंतर तीन ती चार ते चार लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत त्या छान अशा फ्राय करायच्या जेणेकरून त्या थोड्याशा गोल्डन ब्राऊन होतील लसूण फ्राय झाल्यानंतर एक मोठा कांदा घ्यायचा आहे जाडसर चिरलेला ज्याप्रमाणे आपण भजी बनवण्यासाठी कांदा चिरतो त्याचप्रमाणे हा कांदा चिरून घ्यायचा आहे थोडासा लालसर होईपर्यंत फ्राय करायचा त्याच्यानंतर एक कप आपल्याला चिरलेला कोबी घ्यायचा आहे त्याच्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घ्यायचा आहे जेणेकरून छान अशी याची टेस्ट येते आणि एक मोठी शिमला मिरची घ्यायची जेणेकरून त्याचे छान असे बारीक तुकडे तयार होतात या ज्या सगळ्या भाज्या आपण घातलेल्या आहेत त्या मिक्स करायच्या याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे जेणेकरून भाज्यांना पाणी सुटलं जाईल आणि लगेच त्या शिजल्या जातील इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की भाज्यांवरती झाकण बिलकुल ठेवायचं थे नाही नाहीतर भाज्यांचा कलर बदलला जाईल आणि तशी टेस्ट येणार नाही तुम्हाला सो ह्या भाज्या पूर्णसुद्धा शिजवायच्या नाहीत अर्ध्या कच्च्याच ठेवायच्या आहेत एक चमचा आपल्याला रेड चिली सॉस घालायचा आहे एक चमचा ग्रीन चिली सॉस एक चमचा शेजवान चटणी घालायची आहे आणि यामध्ये आता आपण सोया सॉस घालणार आहोत एक ते अर्धा चमचा तुम्ही सोया सॉस घालू शकता हे जे सगळे मसाले आहे ते घालून झाल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे जेणेकरून हे जे मसाले आहेत ते छान असे भाज्यांमध्ये मिक्स होतील आणि चव खूप छान लागेल सो ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करा आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती हा जो आपण शंकरवाळी करण्याचा चमचा घेतलेला आहे त्या चमच्याच्या मदतीने याचे उभे उभे आपल्याला अशा पट्ट्या कापून घ्यायच्या आहेत तुम्ही तुमच्या इच्छेनुसार जाड बारीक कापू शकता आज, आज आपण मिडियम साईजमध्ये हे कट करून घेतलेला आहे सो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि हा जो आपण मसाला तयार केलेला आहे या मसाल्यामध्ये हे सगळे नूडल्स जे आहे ते घालायचे जेणेकरून ते छान असे मिक्स होतील नूडल्स घालून झाल्यानंतर ते मसाल्यामध्ये फ्राय करायचे आहे जास्त वेळ लागत नाही तुम्हें हाई फ्लेम वरती फ्राई करू शकता कि वा, लो कि मीडियम फ्लेम वरती फ्राई करू शकता नूडल्स वगैरह अजिबा तुटत नहीं फ्राई करता चला तर मग पुढच्या रेसिपी मध्ये थोड़ी कोथिंबीर घ्या